Student, today we are going to learn lesson number 14, substances in common use, standard 9th, video number 1. In this video we have to learn important salts in daily life, that are sodium chloride, sodium bicarbonate, sodium carbonate, okay, and soap. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेसन नंबर 14 इयत्ता 9वीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण विविध प्रकारच्या क्षारांची माहिती आपण बघूया. सो डिअर स्टुडंट, वी लर्न हिअर सबस्टन्सेस इन कॉमन यूज. ओके, या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे, कॅन यू रिकॉलमध्ये व्हॉट आर द इम्पॉर्टंट सबस्टन्सेस दॅट वी यूज इन डे टू डे लाईफ, फॉर व्हॉट पर्पजेस डू वी यूज देम. मग दररोजच्या जीवनामध्ये आपण कोणते पदार्थ वापरतो आहे? ओके, मीठ आहे खाण्याचं, सोडियम क्लोराईड, खाण्याचा सोडा असते सोडियम बायकार्बोनेट, आणि धुण्याचा सोडा सोडियम कार्बोनेट, साबण हे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात. हाऊ आर द व्हेरियस सबस्टन्सेस इन डे टू डे लाईफ आर क्लासिफाईड फ्रॉम द सायंटिफिक पॉईंट ऑफ व्ह्यू. मग आपण हे जे सर्व दैनंदिन जीवनातील पदार्थ आहेत यांचं वैज्ञानिक पद्धतीनं आपण त्यांचं क्लासिफिकेशन कसं करूया, वर्गीकरण कसं करूया, त्याबद्दल आपण अभ्यासूया. वी यूज व्हेरियस सबस्टन्सेस इन डे टू डे लाईफ. वी हॅव प्रिव्हियसली लर्न अबाउट देम. ओके, मग यामध्ये आपल्याला कशाचा अभ्यास करायचा आहे? टेबल सॉल्ट आहे, ओके, सोप आहे, टूथपेस्ट आहे, बेकिंग सोडा, वॉटर, कर्ड दही, मिल्क, ॲलम तुरटी ज्याला म्हणतो आपण, आयर्न म्हणजे लोखंड, सल्फर, वॉशिंग पावडर. ओके, इम्पॉर्टंट सॉल्ट्स इन डेली लाईफ. या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे, व्हॉट आर सॉल्ट्स. मग सॉल्ट्स म्हणजे काय होते ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. व्हॉट आर सॉल्ट्स म्हणजेच क्षार म्हणजे काय होते आहे. ओके, या ठिकाणी आपण अभ्यासूया. द आयोनिक कंपाऊंड्स व्हिच डू नॉट कंटेन H पॉझिटिव्ह आयन. ओके, द आयोनिक कंपाऊंड व्हिच डू नॉट कंटेन H पॉझिटिव्ह आयन and OH negative ions and contain only one kind of cation anion are called simple salts. क्षार म्हणजे काय? तर ज्यामध्ये हायड्रोजनचं आयन आणि OH निगेटिव्ह आयन म्हणजे कॅटायन आणि एनायन, त्याच्यामध्ये हायड्रोजन पॉझिटिव्ह आयन आणि OH निगेटिव्ह आयन नसतात आणि सिंपल कॅटायन आणि एनायन असतं, त्याला आपण क्षार असं म्हणतो आहे. उदाहरणार्थ सोडियम सल्फेट Na2SO4 K2PO4 CaCl2 यामध्ये कॅटायन आणि एनायन असतं आहे, जसं कॅटायन सोडियम कॅटायन आहे. ओके, म्हणजेच अशा प्रकारचे जे पदार्थ असतात त्यांना आपण सॉल्ट म्हणतो आहे, क्षार म्हणतो आहे. म्हणजे क्षारांमध्ये हायड्रोजन पॉझिटिव्ह आयन आणि OH निगेटिव्ह आयन नसतात. ओके, इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस ऑकर नॅचरली in the form of salts rather than acids or bases. इनऑर्गॅनिक जे पदार्थ असतात, सबस्टन्सेस असतात, हे सॉल्टच्या स्वरूपामध्ये, क्षाराच्या स्वरूपामध्ये निसर्गात आपल्याला आढळतात. अबाउट 80 million tons ऑफ सॉल्ट्स आर ॲडेड एव्हरी इयर टू सी वॉटर. बघा, 80 मिलियन टन इतकं सॉल्ट आपण दरवर्षी समुद्राच्या पाण्यामध्ये आपण मिक्स करतो आहे. देअरफॉर द सी इज सेड टू बी ए रिच सोर्स ऑफ सॉल्ट. आणि म्हणून समुद्र हा एक क्षारांचा, वेगवेगळ्या मिठांचा एक स्रोत आहे असं आपण म्हणतोया. ओके, हे आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. इन फॅक्ट द सी इज ए रिच सोर्स ऑफ सेव्हरल सॉल्ट्स ऑफ व्हेरियस एलिमेंट सच ॲज क्लोराईड, सोडियम, क्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम, ब्रोमीन. ओके,
मग आपण या डे टू डे लाईफमध्ये काय कोणते सॉल्ट वापरतात ते पण आपण अभ्यासूया. काही इम्पॉर्टंट सॉल्ट्स आहे दॅट आर फाउंड इन सी वॉटर. समुद्रामध्ये आढळणारे महत्त्वाचे क्षार कोणते आहे ते बघूया. सोडियम क्लोराईड NaCl, मॅग्नेशियम क्लोराईड MgCl2, मॅग्नेशियम सल्फेट MgSO4, पोटॅशियम क्लोराईड KCl, calcium carbonate, magnesium bromide. These are the salts that are found in sea water. समुद्राच्या पाण्यामध्ये हे क्षार मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. ओके, हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. ओके, त्यानंतर आपण बघूया. या ठिकाणी कॉलम आपल्याला एक दिसतो आहे. सॉल्ट कोणते कोणते आहे, त्याचा कलर काय असतो आहे. ओके, आणि ॲडिशन ऑफ युनिव्हर्सल इंडिकेटर टाकल्यानंतर काय रंग होतो, त्याचा pH काय आणि नेचर काय. टेबल सॉल्ट जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतो, कलरलेस आहे ते. ग्रीन युनिव्हर्सल इंडिकेटर टाकल्यास ग्रीन कलरचं होणार आहे आणि pH त्याचा 7 आहे. आणि 7 pH काय दर्शवतो आपल्याला, न्यूट्रल दाखवतो आहे. ओके, साबण जे असते आहे येलो कलर असतो आहे. ओके, आणि पिंक कलरचं ते होणार आहे युनिव्हर्सल इंडिकेटर टाकल्यानंतर. आणि साबणाचा जो pH असतो तो असतो आहे 9 to 10 pH असतो आहे साबणाचा. म्हणजे साबण हा बेसिक इन नेचर आहे. वॉशिंग सोडा असेल, वॉशिंग सोडा व्हाईट रंगाचा आपल्याला दिसते आहे. ओके, ॲक्वा ग्रीन कलर असतो आहे त्याचा. आणि याचा जो pH असतो आहे वॉशिंग सोड्याचा तो आहे 11 pH आहे. 11 pH आहे, याचा अर्थ बेसिक नेचर आहे. बेकिंग सोडा असेल व्हाईट कलरचा असतो. बेकिंग सोड्याचा जो pH असतो आहे तो असतो 9 pH असतो आहे. म्हणजे हा सुद्धा बेसिक आहे. बेकिंग पावडर आहे व्हाईट कलर आहे आणि बेकिंग पावडरचा pH असतो 8.3 म्हणजे बेसिक आहे. POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस, याचा pH 7 आहे म्हणजे न्यूट्रल आहे. तर अशा पद्धतीनं आपण कोणत्याही रासायनिक पदार्थाच्या pH वरून, pH पोटेन्सी ऑफ हायड्रोजन ॲटम, यावरून आपण तो पदार्थ ॲसिडिक आहे, बेसिक आहे की न्यूट्रल आहे याचा आपण अभ्यास करत असतो. या ठिकाणी तुम्हाला स्ट्रीप दिसते आहे आणि हे कशासाठी वापरते, तर आयदर कोणताही पदार्थ ॲसिडिक आहे की बेसिक आहे तर त्यासाठी आपण ही pH स्केल आहे मित्रांनो. ही pH स्केल 1 पासून तर 14 पर्यंत आपल्याला दिसते आहे. मग आपल्या डेली यूजमध्ये कोणते पदार्थ आहे जे या स्केलमध्ये आपण ती अभ्यासू शकतो. ओके, यापूर्वीच्या लेसनमध्ये सुद्धा आपण pH स्केलबद्दल बघितलेलं आहे. 7 pH स्केल जे दिसते आहे ग्रीन कलर, ही न्यूट्रल आहे. काय आहे, ही न्यूट्रल आहे. 7 pH न्यूट्रल आहे. ओके, आणि 7 पेक्षा कमी जे असतात या ठिकाणी रेड पासून सुरू होणारं हे आहे ॲसिड, हे न्यूट्रल, आणि या बाजूचे सर्व काय आहे, बेस आहे. ओके, म्हणजे ॲसिड आणि बेस म्हणजे 0 to 7 पर्यंत ॲसिडिक आहे, 7 न्यूट्रल आहे आणि 7 पेक्षा जास्त असेल तर ते बेसिक असतात. मग स्ट्रॉंग ॲसिड कोणतं होणार आहे, स्ट्रॉंग ॲसिड, स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग ॲसिड 1 pH असतो 0 to 1 स्ट्रॉंग ॲसिड, आणि 14 ज्याचा pH असतो ते स्ट्रॉंग बेस असतं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस आपण यावरून ठरवत असतो. न्यूट्रल आहे, ॲसिड आहे की बेस आहे, या pH स्केलवरून आपण ठरवत असतो. द pH व्हॅल्यू ऑफ सॉल्ट, द pH व्हॅल्यू ऑफ सॉल्ट made from a strong acid and weak acid is less than 7. Okay, and it is acidic. On the other hand, pH value of salt made from the weak acid and strong acid is more than 7. हे पण आपण या ठिकाणी बघतो आहे. ओके, तर या स्केलवरून आपण दररोजचे जे सॉल्ट असतात, क्षार असतात, त्याचा आपण अभ्यास मित्रांनो करू शकतो आहे. त्यानंतर आपण महत्त्वाचा जो क्षार आहे, सॉल्ट आहे, सोडियम क्लोराईड. टेबल सॉल्ट ज्याला म्हणतो आपण, सोडियम क्लोराईड, NaCl फॉर्म्युला आहे. कॉमन सॉल्ट आहे, सर्वसामान्य मीठ म्हणून आपण त्याचा उपयोग करतो आहे. व्हिच गिव्ज ए सॉल्टी टेस्ट टू फूड, आणि ज्यामुळे खारट चव पदार्थाला येत असते. ओके, आपण पण याचा उपयोग दररोजच्या जीवनात करतो. इज द मोस्ट यूज टू ऑल सॉल्ट. सर्व जे आपण क्षार पाहिले आहे समुद्री क्षार, त्यापेक्षा सर्वात जास्त जो क्षार वापरला जातो
तो आहे सोडियम क्लोराईड. या ठिकाणी आपल्याला दाखवलेला आहे. इट्स केमिकल नेम इज सोडियम क्लोराईड. सोडियम क्लोराईड इज फॉर्म बाय न्यूट्रलायझेशन रिॲक्शन बिटवीन सोडियम हायड्रॉक्साईड अँड हायड्रोक्लोरिक ॲसिड. ओके, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. न्यूट्रल सॉल्ट दॅट pH व्हॅल्यू इज 7. म्हणजे याची सॉल्ट जो आहे हा याची pH व्हॅल्यू 7 आहे, म्हणजेच न्यूट्रल आहे. प्रॉपर्टीज आपण बघूया. कॉमन सॉल्ट इज ए कलरलेस. हा जर सॉल्ट आपण पाहिला, तुम्ही यूज करता आहे वेगवेगळ्या पदार्थाचं नमक, मीठ वगैरे, कलरलेस आहे. क्रिस्टलाइन आयोनिक कंपाउंड आहे. देअर इज नो वॉटर क्रिस्टलायझेशन इन इट क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. ओके, इट इज अ न्यूट्रल सॉल्ट अँड सॉल्टी इन टेस्ट. द कंपाउंड इज यूज फॉर द प्रोडक्शन ऑफ सॉल्ट. सोडियम कार्बोनेट, सोडियम बायकार्बोनेटच्या निर्मितीसाठी सोडियम कार्बोनेट म्हणजे धुण्याचा सोडा आणि सोडियम बायकार्बोनेट म्हणजे खाण्याचा सोडा बनवण्यासाठी NaCl म्हणजे सोडियम क्लोराईडचा उपयोग आपण करत असतो. व्हेन एन इलेक्ट्रिक करंट इज पास थ्रू द सॅच्युरेटेड सोल्युशन ऑफ सोडियम क्लोराईड, okay, it is electrolyte and hydrogen gas is released at the cathode while chlorine gas is released as the anode. This method is used for the production of chlorine gas. Chlorine gas जो वापरला जातो पाण्याच्या स्वच्छतेसाठी किंवा पाण्याच्या निर्जंतुकीकरणासाठी, तो मीठ म्हणजे ब्राईन पासून, ज्यामध्ये पाण्याचा अंश नसतो असं मीठ म्हणजे ब्राईन ज्याला म्हटलं आहे आपण, या ब्राईन पासून हा क्लोरीन गॅस तयार करतो इलेक्ट्रोलिसिस प्रोसेसनं. इन दिस मेथड द इम्पॉर्टंट आयोनिक कंपाऊंड सोडियम हायड्रॉक्साईड इज फॉर्म इन द सेल. या ठिकाणी एक रिॲक्शन पण दिलेली आहे बघा. लुक ॲट द रिॲक्शन ऑफ सोडियम क्लोराईड. याचा हायड्रोलिसिस जेव्हा या ठिकाणी बघा, या ठिकाणी इलेक्ट्रोलिसिस त्याचं केलेलं आहे आणि सोडियम हायड्रॉक्साईड क्लोरीन गॅस तयार होतो आणि हायड्रोजन गॅस पण या ठिकाणी तयार होतो आहे. ओके, व्हेन सॉल्ट इज हिटेड टू ए हाय टेम्परेचर अबाउट 800 डिग्री सेल्सिअस, आणि 800 डिग्री सेल्सिअसमध्ये सोडियम क्लोराईड हा सॉल्ट वितळतो, मेल्ट. दिस इज कॉल्ड द फ्यूज स्टेट ऑफ द सॉल्ट. या स्टेटला, या अवस्थेला फ्यूज सॉल्ट असं म्हटलं जाते. व्हेन फ्यूज सॉल्ट इज इलेक्ट्रोलाइज, क्लोरीन गॅस इज रिलीज ॲट द ॲनोड अँड लिक्विड सोडियम मेटल ॲट द कॅथोड. ओके, हे सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. सॉल्ट इज ऑल्सो ऑप्टेन फ्रॉम ए सर्टन टाईप ऑफ रॉक. तुम्हाला रॉक सॉल्ट माहीत असेल. या ठिकाणी लुक ॲट हिअर, इट इज अ रॉक सॉल्ट. ओके, रॉक सॉल्ट म्हणजे आपण मीठ जे आपण पाहतोय ते समुद्रापासून आपण मिळवतोय, समुद्राच्या पाण्यापासून. हा जो रॉक सॉल्ट आहे, ओके, दगडी मीठ ज्याला आपण म्हणतो रॉक सॉल्ट, सेंदे मीठ वगैरे, इज ऑप्टेन अ सर्टन टाईप ऑफ रॉक. ओके, धिस सॉल्ट इज कॉल्ड रॉक सॉल्ट. द मिनरल हॅलाइट and Himalayan rock salt are some example of rock salt. This salt is used to treat many diseases. अनेक रोगाच्या औषधावर पण या सॉल्टचा, रॉक सॉल्टचा उपयोग आपण करत असतो. हिमालयन रॉक सॉल्ट पण बरेचदा आजारासाठी वापरलं जातं. द 25% aqueous solution of salt is called saturated brine. When 1/5 of this solution is evaporated and dissolved, salt get crystalline. ओके, अँड सॉल्ट गेट सेपरेटेड फ्रॉम द सोल्युशन. तर कशा पद्धतीनं हे ब्राईन सॉल्ट तयार करतात ते पण आपण या ठिकाणी अभ्यासलेलं आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट याच्यामध्ये आपण मित्रांनो दुसरा महत्त्वाचा जो पदार्थ आहे जो आपल्या दैनंदिन यूजमध्ये असतो त्याचं नाव आहे सोडियम बाय कार्बोनेट किंवा बेकिंग सोडा. काय फॉर्म्युला आहे? NaHCO3, सोडियम बाय कार्बोनेट. ओके, तुम्ही पण भजी बनवत असताना ते क्रिस्पी यावे भजे, यासाठी तुमची आई पण याचा यूज करत असेल. ओके, मदर ॲड बेकिंग सोडा इन द बॅटर. बेकिंग सोडा इज ए व्हाईट नॉन क्रिस्टलाइन पावडर. पांढऱ्या रंगाचं क्रिस्टलाइन पावडर असतं, नॉन क्रिस्टलाइन पावडर असतो. केमिकल नेम आहे सोडियम हायड्रोजन कार्बोनेट और सोडियम बायकार्बोनेट अँड मॉलिक्युलर फॉर्म्युला इज NaHCO3. ओके, तुमच्या घरी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पदार्थामध्ये याचा उपयोग करत असाल. प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ सोडियम बायकार्बोनेट. ओके, खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा आपण त्याला म्हणतो आहे. NaCO3 sodium bicarbonate react with moist litmus paper and red litmus turn into blue, which means that it is a basic in nature. Sodium bicarbonate काय आहे? बेसिक इन नेचर आहे. इट इज यूज टू मेक ब्रेड. ब्रेड पाहतोय आपण, स्पंजी ब्रेड तयार होतात, केक तयार होत आहे, ढोकळामध्ये
ढोकळ्यामध्ये इडलीमध्ये पण बेकिंग पावडरचा यूज केला जातो आहे. ओके, स्पंजी बनवण्यासाठी या बेकिंग पावडरचा म्हणजेच खाण्याचा सोडा आपण त्या ठिकाणी वापरतो आहे. बिईंग बेसिक इन नेचर इट इज यूज टू रिड्यूस ॲसिडिटी इन द स्टमक. म्हणजे हे बेसिक नेचर असल्यामुळं ॲसिडिटी जेव्हा होते आहे आपल्याला स्टमकमध्ये आपल्या पोटामध्ये त्यावेळेस हा बेकिंग पावडरचा यूज केला जातो. ओके, इट इज सोडियम बायकार्बोनेट इज यूज टू मेक द ॲक्टिव्ह सबस्टन्सेस कार्बन डायऑक्साईड इन द फायर एक्सटिंग्विशर. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. फायर एक्सटिंग्विशर आगरोधक यंत्रामध्ये सुद्धा बेकिंग पावडरचा यूज केला जातो. बेकिंग सोडा इज यूज टू क्लीन अँड ओव्हन. आपल्या घरची जी ओव्हन असते आहे, ओके, याच्या क्लिनिंगसाठी बेकिंग पावडरचा यूज केला जातो. मित्रांनो, हे प्रॉपर्टीज आणि युजेस ऑफ बेकिंग पावडर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे, त्याचा अभ्यास पण केलेला आहे. ओके, व्हेअर इज द बेकिंग पावडर यूज. बेकिंग पावडर कुठे यूज केला जातो? ब्रेडमध्ये, ब्रेड बनवण्यासाठी, ढोकळा वगैरे बनवण्यासाठी याचा यूज केला जातो आहे. अँटासिड तयार करण्यासाठी सुद्धा याचा यूज केला जातो. त्यानंतर ब्लिचिंग पावडर आहे मित्रांनो, दैनंदिन यूजमधलं ब्लिचिंग पावडर आहे कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड CaOCl2. ओके, पाण्याच्या निर्जंतुकीकरणासाठी आपण ब्लिचिंग पावडर वापरतो आहे आणि मॉलिक्युलर याचा जो केमिकल फॉर्म्युला आहे CaOCl2, कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड. ओके, टॅप वॉटर हॅज ए टिपिकल स्ट्रॉंग ओडर. तुमच्या घरी नळाचं पाणी येत असेल, पाणी पुरवठा, सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेतून पाणी येत असेल, त्याला एक विशिष्ट असा वास येतो आहे. ओके, विशिष्ट अशी ओडर येते, टिपिकल स्ट्रॉंग ओडर इन रेनी सीझन. विशेषतः रेनी सीझनमध्ये पाण्याच्या निर्जंतुकीकरणासाठी ब्लिचिंग पावडरचा वापर करतात. हॅव यू एक्सपिरियन्स इट? वॉटर इन ए स्विमिंग पूल. स्विमिंग पूलमध्ये सुद्धा या ब्लिचिंग पावडरची ट्रीटमेंट त्यावर केल्या जातो आहे. इट इज द ओडर ऑफ द क्लोरीन गॅस. हा जो तुम्हाला विशिष्ट असा वास येतो आहे ब्लिचिंग पावडरचा तो वास असतो स्विमिंग पूलमध्ये किंवा नळाच्या पाण्यामध्ये येणारा. ओके, इन ओडर ऑफ द क्लोरीन गॅस यूज टू डिस्ट्रॉय द मायक्रोब इन द वॉटर. पाण्यामधले जे सूक्ष्मजीव असतात या वासामुळे काय होतं आहे, क्लोरीन गॅसच्या ते सूक्ष्मजीव मरतात. क्लोरीन गॅस इज ए स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. हे महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. इट इज ए स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट अँड देअरफॉर हॅज ए स्ट्रॉंग डिसइन्फेक्टिंग ॲज वेल एज ब्लिचिंग रिॲक्शन. स्वच्छ करण्याची प्रक्रिया आणि डिसइन्फेक्टंट आहे, मायक्रो ऑर्गॅनिझम, त्यामुळं काय होतं आहे, मरतात. क्लोरीन इज ए इनकन्व्हिनियंट टू हँडल बिकॉज ऑफ इट्स गॅसियस स्टेट. इन्स्टेड द सॉलिड ब्लिचिंग पावडर has same effect in the convenient to use. Bleaching powder undergoes slow decomposition due to the carbon dioxide in the air and chlorine gas is released. Bleaching powder gets its property because of its release of chlorine gas. Okay, CaOCl2 बघा, कार्बन कॅल्शियम कार्बोनेट आणि क्लोरीन गॅस रिलीज होतो आहे. ब्लिचिंग पावडर इज ऑब्टेन्ड बाय द रिॲक्शन ऑफ क्लोरीन गॅस विथ स्लॅक लाईम. स्लॅक लाईम म्हणजे खाण्याचा सोडा जो असतो CaOH/2. यामध्ये जर क्लोरीन गॅस ॲड केलं तर CaOCl2 कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड तयार होतं आणि पाणी तयार होतं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ब्लिचिंग पावडर. ओके, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, नगर परिषदमध्ये अशा पद्धतीचं ब्लिचिंग पावडर असेल, हे मेडिकल स्टोअरमध्ये पण आपल्याला मिळतं आहे. ओके, आणखी हे तुम्हाला ब्लिचिंग पावडरचे उपयोग कुठे होतात ते सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. लॉन्ड्रीमध्ये, ओके, त्यानंतर ब्युटी पार्लर, विविध ठिकाणी या ब्लिचिंग पावडरचा यूज होतो आहे. प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ ब्लिचिंग पावडर. मग आपण या ठिकाणी ब्लिचिंग पावडरच्या वैशिष्ट्याबद्दल आणि त्याच्या उपयोगाबद्दलची माहिती घेऊया. ब्लिचिंग पावडर इज ए येलोइश व्हाईट कलर अँड सॉलिड सबस्टन्स. ओके, व्हाईट कलर्ड, येलोइश व्हाईट, थोडासा पिवळसर पांढऱ्या रंगाचा हा पदार्थ असतो. केमिकल नेम आहे कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड. स्ट्रॉंग ओडर ऑफ क्लोरीन गॅस. ओके, त्यानंतर इट इज यूज फॉर द डिसइन्फेक्शन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. पाण्याचं निर्जंतुकीकरण. डिसइन्फेक्शन म्हणजे निर्जंतुकीकरणासाठी वापरतो आहे. द वॉटर वर्क अँड वॉटर इन द स्विमिंग पूल. इट इज यूज फॉर द ब्लिचिंग ऑफ क्लॉथ. कपड्याचं ब्लिचिंग करण्यासाठी. कपड्याचे जे डाग असतात, ओके, ती घाण असतात, ती स्वच्छ करण्यासाठी याचा उपयोग होत असतो. इट इज यूज फॉर द डिस्पिंग बाय द रोड साईड
अँड द गार्बेज साईट, गार्बेजमधलं डिसइन्फेक्टंट करण्यासाठी, त्यामधलं निर्जंतुकीकरणासाठी ब्लिचिंग पावडरचा यूज होतो आहे. डायल्यूट सल्फ्युरिक ॲसिड अँड डायल्यूट हायड्रोक्लोराईड रिॲक्ट विथ रॅपिडली विथ ब्लिचिंग पावडर अँड रिलीज क्लोरीन गॅस कम्प्लिटली. CaOCl2 आपल्याला माहिती आहे ब्लिचिंग पावडर आहे, H2SO4 कॅल्शियम सल्फेट तयार होणार आहे, Cl2 क्लोरीन गॅस रिलीज होणार आहे. कॅल्शियम ऑक्सीक्लोराईड रिॲक्ट विथ स्लोली विथ द कार्बन डायऑक्साईड टू फॉर्म कॅल्शियम कार्बोनेट अँड क्लोरीन. अशा पद्धतीनं त्याचे गुणधर्म आणि त्याचे उपयोग आपण या ठिकाणी बघितलेले आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया वॉशिंग सोडा. वॉशिंग सोडा म्हणजे धुण्याचा सोडा. काय केमिकल त्याचं फॉर्म्युला आहे Na2CO3.H2O. इट इज अ फॉर्म्युला ऑफ वॉशिंग सोडा. ओके, मग आपल्याला माहिती आहे द हार्ड वॉटर फ्रॉम ए वेल, नदी आपल्या विहिरीमधलं जे कठीण पाणी असते ज्यामध्ये कापड व्यवस्थित धुतल्या जात नाही आहे, अशा किंवा वेलचं जे पाणी असते, विहीर असते, बोरवेलचं पाणी असेल, हे सॉफ्ट करण्यासाठी वॉशिंग सोड्याचा वापर करण्यात येतो आहे. वी कम टू नो फ्रॉम दिस leather form. Okay, the hardness of the water is due to the presence of chloride and sulfate of calcium and magnesium. Okay, sodium carbonate is added to soften. असं जे हार्ड वॉटर असते, खारट पाणी असते, बरेचदा गावांमध्ये अशा पद्धतीचं बोरवेलला किंवा विहिरीला पाणी असते, त्यामध्ये कापड धुता येत नाही. अशा पाण्यामध्ये जर आपण वॉशिंग सोडा जर टाकला आहे, सोडियम कार्बोनेटचा जर यूज केला आहे, तर त्याला फोम येतो आहे त्या पाण्याला आणि कापड व्यवस्थित धुतल्या जातं आहे. द रिॲक्शन विथ सोडियम कार्बोनेट कॉजेस द फॉर्मेशन ऑफ इनसोल्युबल कार्बोनेट सॉल्ट ऑफ मॅग्नेशियम अँड कॅल्शियम. ओके, या ठिकाणी एक रिॲक्शन दाखवलेलं आहे. मॅग्नेशियम क्लोराईड जे अशा पाण्यामध्ये असते आहे, हार्ड वॉटरमध्ये सोडियम कार्बोनेट असते आहे. ओके, सोडियम कार्बोनेट आपण वापरलेलं आहे, त्यामध्ये मॅग्नेशियम कार्बोनेट तयार होणार आहे आणि सोडियम क्लोराईड तयार होत आहे. सोडियम कार्बोनेट इज अ वॉटर सोल्युबल सॉल्ट ऑफ सोडियम क्रिस्टलाइन सोडियम कार्बोनेट. ओके, ऑन कीपिंग लुजेस its water of crystallization readily and a white powder is obtained. This powder is called washing soda. washing soda कसा तयार होतो बघा, या ठिकाणी बघा सोडियम कार्बोनेट 10H2O. ओके, उघडं ठेवल्यानंतर काय होणार आहे, व्हाईट पावडर तयार होते आहे. उन्हामध्ये जर आपण उघडं ठेवलं तर हे कशामुळे होते आहे, तर वॉटर मॉलिक्यूलमध्ये तयार होते आहे. व्हाईट पावडर वॉशिंग सोडाचा आपल्याला दिसते आहे. ओके, या ठिकाणी बघा प्रॉपर्टीज अँड युजेस ऑफ वॉशिंग सोडा. वॉशिंग सोडा इज ए व्हाईटिश, आपल्याला माहिती आहे पांढऱ्या रंगाचं असते आहे. ओडरलेस पावडर ॲट रूम टेम्परेचर. आपण नंतर वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे सुगंध त्यामध्ये ॲड केलेले आहे. लिटमस हॅज अ ब्ल्यू कलर. ओके, त्यानंतर आपण बघूया म्हणजे बेसिक आहे ते हायग्रोस्कोपिक आहे. ओके, आर्द्रता शोषते आहे. उघडं जर आपण ओलसर याच्यात ठेवलं तर पावसाळ्यामध्ये ते ओलसर होत आहे कारण ते हायग्रोस्कोपी आहे. म्हणजे इट ॲब्सॉर्ब मॉइश्चर अँड लेट एक्सपोज टू द एअर. इट इज यूज टू मेनली वॉशिंग क्लोथ. कपडे धुण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण वापर करतो आहे. सोडियम कार्बोनेट इज यूज इन ग्लास अँड पेपर इंडस्ट्री अँड रिफायनिंग ऑफ पेट्रोल. केवळ कापड धुण्यासाठीच वापरत नाही आपण सोडियम कार्बोनेट, तर ग्लास म्हणजेच काच बनवण्याच्या कारखान्यामध्ये, कागद बनवण्याच्या कारखान्यांमध्ये आणि पेट्रोलच्या शुद्धीकरणासाठी याचा उपयोग करतात. राईट डाऊन द रिॲक्शन ऑफ सोडियम कार्बोनेट अँड H2SO4. मग सोडियम कार्बोनेटवर जर H2SO4ची रिॲक्शन केली तर काय होणार आहे, सोडियम सल्फेट होणार तयार, पाणी तयार होणार आहे आणि कार्बन डायऑक्साईड. तर ही आपण या महत्त्वाचं आपण या केमिकलबद्दल पाहिलेलं आहे. सम क्रिस्टलाइन सॉल्ट, याशिवाय हे दैनंदिन यूजमध्ये आपण वापरतो. त्याशिवाय आणखी काही क्रिस्टलाइन सॉल्ट्स आहेत का, क्षार आहेत का, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. यामध्ये वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन होते आहे. सम सबस्टन्सेस इन अवर डेली यूज विच कंटेन वॉटर क्रिस्टलायझेशन. ओके, ॲलम, तुरटी ज्याला म्हणतो आपण, पोटॅश ॲलम K2SO4 L2SO4.24H2O. बोरॅक्स पावडर आहे Na2B4O710H2O. इप्सम सॉल्ट आहे, मॅग्नेशियम सल्फेट ज्याला म्हणतो आपण इप्सम सॉल्ट MgSO4.7H2O. बेरियम क्लोराईड आहे BaCl2.2H2O. सोडियम सल्फेट आहे ज्याला गोबर सॉल्ट म्हटलं जाते, सोडियम सल्फेट Na2SO4.10H2O. याला सोडियम सल्फेट किंवा गोबर सॉल्ट असं म्हटलं. याची जी माहिती असते मित्रांनो ते आपण पुन्हा आपण घेऊ शकतो आहे. वी हॅव लर्न दॅट ॲलम इज यूज इन द प्रोसेस ऑफ वॉटर प्युरिफिकेशन.
आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये जेव्हा गढूळ पाणी असतं आहे त्यावेळेस तुरटीचा उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये किंवा तुम्ही सुद्धा नळाचं पाणी जर वापरत असाल तर तुरटी जी आहे पाण्याच्या शुद्धीकरणासाठी यूज होते आहे. बिकॉज ऑफ द प्रॉपर्टी ऑफ कोॲग्युलेशन, तुरटी काय करते आहे, पाण्यामध्ये असणारे जे मातीचे कण असतात ते कोॲग्युलेट करतात, एकत्रित करतात आणि ते तळाशी ते जमतात आणि त्यामुळे काय होते की वरचं पाणी आपण ते गाळू शकतो आहे. ओके, ते महत्त्वाचं म्हणजे त्यामधले जे मातीचे कण असतात ते बुडाशी कोॲग्युलेट होण्यासाठी आपण यालमचा वापर करत असतो आहे. द सॉलिड इम्प्युरिटीज इन वॉटर कम टुगेदर बिकॉज हेवी अँड सेटल टू द बॉटम. ॲज अ रिझल्ट द वॉटर अबव बिकम अ क्लिअर. हे सुद्धा आपण अनुभवलेलं आहे. ब्ल्यू व्हिट्रिऑल हे सुद्धा आपल्याला माहिती असेल, मोरचूत ज्याला म्हणतो आपण, इज यूज in the blood testing of diagnosis anemia. In the boradex mixture which is used as a fungicide on fruit like grape, muskmelon, slack lime is used with the blue vitriol. Okay, मोरचूद आणि चुना हा आपण संत्र्याच्या, लिंबू, मोसंबीच्या झाडांना, फळबागांना लावतो आहे कारण ते फंगीसाईड आहे, फंगस त्यामुळे वाढत नाही आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या विविध प्रकारचं मटेरियलचा वापर आणि या सर्व पदार्थाचा अभ्यास आपण केलेला आहे. शेवटी या ठिकाणी बघूया व्हॉट इज सोप. साबण म्हणजे काय होते आहे ते आपण या ठिकाणी मित्रांनो अभ्यासूया. व्हॉट आर द डिटर्जंट. मग डिटर्जंट इज ए केमिकल लिक्विड और पावडर दॅट इज यूज फॉर द क्लिनिंग थिंग. म्हणजेच असं काही रासायनिक पदार्थ असतो लिक्विड स्वरूपात किंवा पावडरच्या स्वरूपामध्ये जे वस्तूच्या स्वच्छतेसाठी वापरतात त्याला डिटर्जंट पावडर असं म्हटलं जाते. व्हिच केमिकल्स अँड ॲपरेटस वी यूज इन द लॅबॉरेटरी. मग लॅबॉरेटरीमध्ये आपण सोडियम हायड्रॉक्साईड NaOH चा वापर करू. लॅबॉरेटरीमध्ये काय वापरू आपण? NaOH, सोडियम हायड्रॉक्साईडचा वापर केला जातो आहे. त्यालाच कॉस्टिक सोडा किंवा सोडियम LY पण त्याला म्हटल्या जाते आहे. ओके, म्हणजेच व्हेन ऑइल or animal fat is boiled with an aqueous sodium solution of sodium or potassium hydroxide, sodium or potassium salt, sodium or potassium salt of carboxylic acid म्हणजेच फॅटी ॲसिड्स आर फॉर्म. दिस सॉल्ट्स आर कॉल्ड सोप. मग साबण म्हणजे काय होते? इट इज ए सॉल्ट ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड अँड फॅटी ॲसिड. ओके, काय असते यामध्ये? सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड आणि यामध्ये फॅटी ॲसिड्स असतं आहे. कार्बोक्झिलिक ॲसिड म्हणजेच फॅटी ॲसिड्स. दीज सॉल्ट्स आर कॉल्ड सोप. व्हेन सोप इज मिक्स विथ हार्ड वॉटर, कॅल्शियम अँड मॅग्नेशियम सॉल्ट्स ऑफ फॅटी ॲसिड्स आर form. Okay, these being water insoluble, they form a precipitate and that is why lather is not formed. या ठिकाणी तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी पण दिसते आहे. बाथिंग सोप म्हणजे काय आणि वॉशिंग सोप म्हणजे काय? हाय ग्रेड बाथिंग सोप, हाय ग्रेड फॅट अँड ऑइल आर यूज ॲज द रॉ मटेरियल. आणि वॉशिंग सोपमध्ये जे कपडे धुण्याची साबण असतं त्यामध्ये लो ग्रेड फॅट आणि ऑइलचा वापर करतात. इनऑर्गॅनिक म्हणून हे आर्टिफिशियल आहे आणि हे नॅचरल यामध्ये नॅचरल जे तेल असते ते आपण बाथिंग सोपमध्ये वापरतो आणि यामध्ये इनऑर्गॅनिक तेल वापरतो आहे, लो ग्रेडचं तेल वापरतो आहे म्हणून याला आर्टिफिशियल मॅनमेड असं म्हटलं जाते. तर मित्रांनो, आपण यामध्ये विविध प्रकारच्या मटेरियलचा, सबस्टन्सचा वापर आपण कसा करतात आणि त्याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण माझे राजकुमार तिरभाने यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ.